नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती। तर या सणासाठी तीळ आणि गूळ याचं विशेष महत्त्व आहे। या सणाच्या निमित्ताने आपण तिळाची पोळी, तिळाची वडी किंवा तिळाचे लाडू करतो। आज आपण एकदम मौसूत, तोंडात टाकताच विरघळेल असे तिळाचे लाडू बनवतोय, तेही कोणत्याही पाकाशिवाय। मी तुम्हाला यातला एक लाडू आता तोडून दाखवते। नाही पाकाचं झंझट, नाही लाडू बिघडण्याचं टेन्शन, कसेही करा हे लाडू अगदी परफेक्ट जमतातच। तर चला लगेचच व्हिडिओला सुरू करूयात। लाडू बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे तीळ। तर मी इथं 1 वाटी तीळ घेतलेला आहे। हे गावरान तीळ आहे, म्हणजेच विदाऊट पॉलिश आहे। या तिळाला टेस्ट खूप छान असते, त्यासाठी मी लाडू तयार करण्यासाठी इथं गावरान तीळ वापरत आहे। हे आपल्याला 5 ते 7 मिनिटांसाठी कमी गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत। तीळ भाजतेवेळी ते तीळ सतत परतत राहायचे। कढईमधले जर तीळ तडतडू लागले तर ओळखायचं की आपले तीळ हे भाजत आलेले आहेत। जर आपले तीळ जास्त भाजले गेले तर लाडू थोडेसे कडवट होतात। त्यासाठी तीळ भाजतेवेळी गॅस कमी ठेवायचा आणि सतत ते हलवत राहायचं। त्यानंतर कढईमधले तीळ तडतडू लागले तर लगेचच गॅस बंद करायचा। आणि आता हे तीळ मी गार होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेते आणि त्याच कढईमध्ये इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, तर ते सुद्धा आपण भाजून घेऊयात। जर 1 वाटी तीळ असेल तर त्यासाठी इथं अर्धी वाटी शेंगदाणे मी वापरत आहे। आता आपले शेंगदाणे भाजलेले आहेत, हे सुद्धा मी एका प्लेटमध्ये काढून घेते। आता इथे शेंगदाणे आणि तीळ दोन्ही गार झालेला आहे। शेंगदाणे गार झाल्यानंतर त्याच्यावरची सगळी साल मी काढून घेतलेली आहे आणि आता ते दोन्ही एकत्रित करायचे आपल्याला आणि मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये ते घ्यायचे आणि ते बारीक अशी पूड तयार करायची आहे त्याची। आणि हे एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊयात। 1 वाटी तीळ, अर्धी वाटी शेंगदाणे आणि त्यासाठी मी इथं 1 वाटी गूळ वापरत आहे। गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण हे जे प्रमाण आहे ते एकदम परफेक्ट आहे। गूळ घेतेवेळी बारीक फोडून घ्यायचा, म्हणजे तो छान मिक्स होतो। आता हे अगोदर सगळं हाताने आपण मिक्स करून घेऊयात आणि हे सगळं एकजीव व्हावं यासाठी मी परत एकदा हे सगळं मिक्सरला फिरवून घेते, म्हणजे आपल्याला याचे लाडू छान वळता येतील। आता हे बघा, मी हे सगळं एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे। तीळ आणि गूळ हे दोन्ही एकजीव झालेलं आहे। आपण हे परत एकदा मिक्स करूयात आणि याचे लाडू वळता येतात की नाही हे आपल्याला इथे चेक करायचं आहे। आणि जर तुमचा लाडू वळला नाही गेला तर यामध्ये तुम्ही 2 किंवा 3 चमचे साजूक तूप टाकू शकता, पण इथं मला गरज वाटत नाही, त्यासाठी मी आता हे असेच लाडू वळून घेते। तुम्हाला जसा लाडू आवडतो, छोटा मोठा, त्यानुसार तुम्ही याचे लाडू बनवू शकता। मी इथं छोटे छोटे लाडू तयार करते। एक आपला लाडू इथं तयार झालेला आहे, तर याला जास्त अट्रॅक्टिव्ह करण्यासाठी मी इथं तीळ वापरत आहे। तर अर्धी वाटी इथं तीळ घेतलेले आहे, हे पॉलिशवाले तीळ आहेत। हा लाडू आपल्याला तिळामध्ये घोळून घ्यायचे, म्हणजे त्याला सगळ्या बाजूनी तीळ लागतील आणि खातेवेळी सुद्धा एक तिळाची टेस्ट छान लागेल। इथं आपला एक लाडू तयार झालेला आहे। मी याचप्रमाणे बाकीचे सुद्धा लाडू तयार करून घेते। आणि जर तुम्हाला लाडू तयार करायचे नसतील तर याच मिश्रणामध्ये थोडंसं तूप टाकून एका ताटामध्ये ते घट्ट पसरून घ्या आणि त्याच्या छोट्या छोट्या वड्या सुद्धा कट करू शकता तुम्ही। अगदी सोप्या पद्धतीनं याच मिश्रणापासून तिळाच्या वड्या सुद्धा तुम्ही करू शकता। तर इथं माझा दुसरा लाडू सुद्धा तयार झालेला आहे। या मकर संक्रांतीसाठी तिळाच्या लाडूची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा। जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा। त्याचबरोबर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका। मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद। भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखीन एखादी छानशी रेसिपी घेऊन। तोपर्यंत बाय बाय।